मुचंडे सर या ठिकाणी विचारपीठावरती उपस्थित असणारे औदुंबराव प्रशालेचे मुख्याध्यापक माझे मार्गदर्शक ढवळे सर, या ठिकाणी नव्यानंच या तालुक्याच्या संघटनेचं ज्यांना अध्यक्ष केलं ते माझे मित्र शिवाजीराव दादगे सर आणि सगळीच या तालुक्यातली कर्ती मंडळी या संघटनेची आणि सगळे सभासद बंधू आणि भगिनींनो, खात्रीनं मला या ठिकाणी त्याला थोडा उशीर झाला, कारण आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आणि शेतकऱ्यांचाच एक कार्यक्रम गादेगाव मध्ये नियोजित वेळेत अगोदरच वेळ दिली, सगळ्यांना वेट करायला लागलं. एका खोलीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं थांबायचं नाही, आहे की नाही, आणि म्हणून तुमचाही वेळ जास्त जाऊ नये म्हणून मी वेळ घेणार नाही. फक्त आत्ताच भाषण चालू असताना अचानकपणे मुचंडे सरांनी भोसले सरांचा सत्कार करायला होता, त्यांना भोसले सर भावले. आता भोसले सरांचं एक उदाहरण मलाही आठवलं म्हणून फक्त सांगतो मी. म्हणून पाठीमागच्या काही दिवसापूर्वी आपल्या शिक्षण विभागातला एक अधिकारी भोसले सरांच्या शाळेमध्ये गेला होता आणि तो अधिकारी त्या शाळेत कमी काय शोधत होता आणि ते शोधता आदररावांचे त्यांना ते नोटबुक नियोजनाची नोटबुक बघायला मिळाली आणि तो कमी शोधत होता आणि तो सारखा पाहणार माघारी पुन्हा घ्यायचा, पुढं काही जाता येईना, सापडना. शाळेत इतकं आदर्श काम आदररावचं त्यांना जाणवलं की गुपचूप उठावं लागलं आणि गुपचूप पायउतार सुद्धा व्हावं लागलं. मला एक सांगायचं आहे की ही माणसं इतकं चांगलं काम करतात आणि इतकं करतात की अधिकाऱ्यांना सुद्धा पिछेमूळ करावं लागतं. त्यासाठी तुम्हाला सगळ्या अभिनंदन करतो. तुम्ही भरपूर काम करताय आणि भरपूर काम करणारच विचारतात, कुणाला विचारणार. आणि त्यामुळे मुख्याध्यापक बंधू तुम्हाला शाळेत वर्गात ऑफिसमध्ये बोलवतात, शिंदे सरांनी वगैरे सगळं ऍक्टिंग करून सांगितलंय आणि त्यामध्ये काय त्याच्यामध्ये काही कमी नाही. आणि विचारतात पण विचारल्यावरती ऐकायची म्हणतात ते आगाऊच असतंय ना. त्याच्यामुळे तुमच्या कामाचे कौतुक आहे, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आहे. आणि बंधूंनो, आपलं असोसिएशन इतकं स्वाभिमानी आहे, इतकं अभिमानी आहे, इतकं कामाचं आहे. मुचंडे सर गणित आणि विज्ञानचं सांख्यिकीनं आणि सगळ्याच बाबतीमध्ये जरी पुढे असलं तर तुम्ही सुद्धा कारण भरपूर काम करताय. कारण मी बघतोय तुमच्या मोहोळ तालुक्याच्या एका कार्यक्रमाला मला वाटतं चुकून आलतो, कारण सवयच आहे, स्वभाव बनलाय आणि संघटनेमध्ये काम करत असल्यामुळं एकदा चंद्रराव सर मी गेलो होतो. त्यावेळेला अशा पद्धतीनं कॉन्फरन्स सुरू होती. मला ते विधानमंडळात वगैरे आहे काय नंतर वाटायला लागलं. इतकं सगळं राऊत सर, ढोले सर, इतकं जोरदार सगळं चालू होतं तिथं आणि त्यातलेच घडलेले मुचंडे सर आणि तुमचं मग हे जिल्ह्याचं सगळं त्यांच्या नियंत्रणाखाली सुरू असलेलं काम भविष्यामध्ये सुद्धा उज्ज्वल असणार आहे तितकंच या ठिकाणी मी मानतो. या ठिकाणी नव्यानं सगळ्या तालुक्याची तुमची टीम सगळ्याच विषयामध्ये म्हणजे अध्यापनाचे नव्हे सगळ्याच विभागातल्या भूमिकेमध्ये पुढे जाते आहे आणि त्याचा मला खात्रीनं अभिमान सुद्धा वाटतो आहे. 100% बंधूंनो, शिक्षक या नात्यानं कधी काही तुम्हाला दत्तात्रय सावंत म्हणून सुद्धा काही वाटलं हाक मारावी तर मला 100% तुमच्यासाठी मी सुद्धा हजर राहील, त्या कामासाठी हजर राहील, कुठलंही असू देत. इतकंच आपल्याला मी आश्वस्त करतो. तुमची वेळ जास्त जाऊ नये म्हणून या ठिकाणी मी माझा विचार लांबवत नाही, पण तुमच्या सगळ्यांचा सन्मान करावं